अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। 13 ऑक्टोबर मंगळवार रोजी जामनेर शहरातील जीएम फाउंडेशन संचालित ग्लोबल महाराष्ट्र मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटनाचा कार्यक्रम चालू असताना आमदार गिरीश महाजनांचे स्वीय सहाय्यक दीपक तायडे यांना मोबाईलवर एका अज्ञात इसमाने कॉल करून 5 वाजेपर्यंत 1 कोटी रुपये देण्याची मागणी केली, अन्यथा बॉम्ब ब्लास्ट करेल अशी धमकीही दिली होती। त्या अज्ञात इसमाच्या विरोधात जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता। गुन्हा दाखल होताच तात्काळ जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव सायबर क्राईम व जामनेर पोलीस अज्ञात इसमाच्या तपासावर असताना अखेर त्यांना यश आले असून सदर आरोपी राजू देशमुख राहणार कुराड वय वर्ष 32 यास 15 ऑक्टोबर रोजी अटक करण्यात आली आहे। यावेळी त्याच्याकडून 13 मोबाईल जप्त करण्यात आले असून सदर आरोपी हा पाचोरा राज्य परिवहन मंडळ डेपो येथे हे कंडक्टर म्हणून कार्यरत असल्याचे समजते आहे। दिनांक 13/10/2019 रोजी जामनेर शहरामध्ये महाराष्ट्र ग्लोबल हॉस्पिटल हे उद्घाटनचा कार्यक्रम होता। या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याची विरोधी पक्ष नेता माननीय आमदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच जिल्ह्यातील खासदार, माननीय खासदार, माननीय आमदार व इतर VIP, तसेच माजी मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन व इतर VIP लोक या ठिकाणी उपस्थित होते। VIPना ZPlus सुरक्षा होती। अशा परिस्थितीमध्ये हॉस्पिटलचा उद्घाटनाचा कार्यक्रम चालू असताना अंदाजे दुपारी 3:30 वाजता सुमारास माजी मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन यांचे PA श्री दीपक तायडे यांच्या मोबाईलवर एक अनोळखी व्यक्तीचा फोन व मेसेज आला व त्यामध्ये त्यांनी त्यांना धमकी दिली की मला 5 वाजेपर्यंत 1 करोड रुपये द्या, नाहीतर त्या ठिकाणी ब्लास्ट लावलेले आहे आणि ते ब्लास्ट मी करील आणि त्याला मग तुम्ही जबाबदार असाल। अशा प्रकारची धमकी त्यांच्या PA यांना आल्यानंतर त्यांनी तात्काळ ती पोलीस विभागाचे आमचे पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री प्रवीण मुंडे सर यांना कळवण्यात आली आणि सर्व वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळे त्या ठिकाणी तात्काळ सुरक्षेचा आढावा घेऊन योग्य ती खबरदारी घेण्यात आली। याबाबत जामनेर पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 268/2020 (384, 385, 507) भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला व सदरच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त लावण्यात आल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही, शांतता राहील। त्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये ज्या अनोळखी व्यक्तीने धमकीचा फोन दिला होता, फोन केला होता, त्याला विचारपूस त्याची शोध घेण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर टीमचं एक पथक व जामनेर पोलिसांचं एक पथक असे नेमण्यात आलेले होते। अशा या संयुक्त पथकाने 2 दिवस पाचोरा, पिंपळगाव, हरेश्वर, पहूर या पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये सर्व प्रकारची छाननी तपासणी करून संशयित व्यक्तींना विचारपूस करून तांत्रिक पद्धतीने तपास केला तेव्हा या गुन्ह्यात आरोपी अमोल राजू देशमुख 32 वर्ष राहणार पहूर हा असल्याचे निष्पन्न झालेले आहे। त्याला सदर गुन्ह्यात आम्ही अटक केलेली आहे। त्यांच्याकडून जवळपास 12 ते 13 मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत। सध्या आरोपी अटक आहे। आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे।
व आज रोजी आरोपीला आपण माननीय न्यायालयासमोर हजर करून त्याचा पिछार घेऊन पुढील तपास करीत आहोत. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.